नमस्कार. सखीमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज बनवूयात फ्लावरची भाजी एसूर मसाला वापरून. यासाठी मी कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे आणि गॅस चालू आहे. फ्लावर मी कट करून घेतलेला आहे. आता तो मी त्या गरम पाण्यामध्ये टाकते. आपण फ्लावर 1 मिनिट फक्त उकळून घेणार आहोत. पाण्यामध्ये मी फ्लावर टाकलेला आहे. आता पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. एकच उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला. फ्लावर खूप शिजवायचा नाही. मी फ्लावर एका भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. आता कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झाले, त्यामध्ये मी कांदा ॲड करते. कांदा छान गुलाबी रंग येईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. नंतर त्यामध्ये आलं लसूण पेस्ट आपण ॲड करणार आहोत. 1 चमचाभर आलं लसूण पेस्ट मी त्यामध्ये ॲड केलेली आहे आणि आपण त्याला छान परतणार आहोत. एक मोठ्या आकाराचा टोमॅटो कट केलेला त्यामध्ये आपण ॲड केलेला आहे. तो चांगला मऊ होईपर्यंत आपण शिजवणार आहोत. आपण आता यामध्ये थोडंसं मीठ ॲड केले, 1 चमचा हळद टाकली, 1 छोटा चमचा तरी मसाला आपण यामध्ये ॲड केला आहे. त्यानंतर 1 चमचा कांदा लसूण मसाला पण ॲड केला आहे आणि 1 चमचा आपला घरी जो आपला साठवणीतला मसाला असतो तो ॲड केला आहे. अशा प्रकारे मी 3 मसाले यामध्ये ॲड केलेत. 1 चमचा मिरची पावडरही मी यामध्ये ॲड करून घेते आणि हे सर्व मसाले आपण आता छान प्रकारे परतून घेणार आहोत. आपण याला किमान अर्धा मिनिट तरी परतणार आहोत. मसाले आपण जळू देणार नाहीत, खाली लागूही देणार नाहीत, म्हणजे ते खूप छान असे व्यवस्थित आपण परतून घेणार आहोत. आपला टोमॅटो पण आता खूप असा मऊसर झालेला आहे आणि मसाला पण आता छान कंडिशनमध्ये येत आहे. त्याला तेल पण सुटायला लागलेलं आहे. आता आपण यामध्ये फ्लावर ॲड करणार आहोत. आपण मगाशी फ्लावर थोडासा उकळून घेतलेला आहे. तो फ्लावर आता मी याच्यामध्ये ॲड करत आहे. आता फ्लावर ॲड केल्यानंतर आपण याला थोडंसं परत हलवून घेणार आहोत. आपण थोड्या वेळ फ्लावरला छान हलवून घेणार आहोत, म्हणजे त्यामध्ये आपण जो परतलेला मसाला आहे तो फ्लावरला छान कोट होईल. अशा प्रकारे आपण फ्लावर हलवून घेणार आहोत. आता आपण याच्यावरती झाकण ठेवून एक वाफ काढून घेणार आहोत. झाकण काढून फ्लावर एकदा चेक करणार आहोत. फ्लावरला थोडंसं पाणी सुटलेलं आहे. आपण फ्लावर एकदा छानपैकी हलवून घेणार आहोत. आता आपण एसूर मसाला याच्यामध्ये ॲड करणार आहोत. त्यासाठी मी थोड्याशा कोमट पाण्याचा वापर केला आहे. कोमट पाणी आणि मसाला आपण एकत्र मिक्स करून घेतला आहे आणि तो मी आता भाजीमध्ये टाकणार आहे. हा होममेड एसूर मसाला आहे. हा मी घरी बनवलेला आहे आणि मी हा एकदा बनवून ठेवते. तो मला किमान 1 महिना किंवा 2 महिने तरी छान प्रकारे वापरता येतो. चला तर मग होममेड गरम मसाला आपण भाजीमध्ये ॲड करूया आणि तुम्हाला पाहिजे त्या प्रमाणामध्ये तुम्ही त्यामध्ये गरम पाणी ॲड करा. तुम्हाला भाजी हवी त्या प्रमाणामध्ये. हा एसूर मसाला मी घरीच बनवलेला आहे. हा मसाला बनवल्यानंतर भाज्यांना खूप छान टेस्ट येते. या मसाल्यापासून आपण काळी भाजी किंवा रस्सा पिवळी भाजी किंवा लाल भाजी तीनही प्रकारच्या भाज्या आरामात बनवू शकतो आणि खूप कमी वेळामध्ये बनवू शकतो आणि भाज्या खूप टेस्टी पण लागतात. तुम्हाला हवं त्या प्रमाणामध्ये पाणी ॲड करून तुम्ही रस्सा तयार करू शकता. आता माझ्या भाजीला उकळी आलेली आहे. आता मी गॅस बारीक करणार आहे आणि 2 ते 3 मिनिट भाजीला छान शिजवणार आहे. आता आपली भाजी 3 ते 4 मिनिट छान शिजलेली आहे. तिला खूप छान रंगही आलेला आहे आणि तरी पण खूप छान आलेली आहे. आता आपण भाजीवरती थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया, म्हणजे आपली भाजी झालीच. आता मी गॅस बंद केला आहे आणि भाजीवर थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आता आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. तुम्हीही नक्की एकदा ही भाजी करून पहा आणि एसूर मसालाही करून पहा. एसूर मसाला टाकून फ्लावरची भाजी खूपच सुंदर होते, खूप छान लागते आणि थोडासा टमाटा त्यामध्ये जास्त वापरा. टमाट्याने त्याला खूप छान फ्लेवर येतो. हे पहा, भाजी खूप सुंदर दिसते. प्लेटमध्ये तिला मी सर्व करण्यासाठी घेतली. खूपच छान कलर आला आहे. टेक्स्चर पण खूप छान झाले, तरी पण खूप छान आली.
तर नक्की एकदा भाजी घरी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुमची भाजी कशी झाली होती. येसूर मसाल्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलीच आहे. तर एकदा नक्की पहा की मी येसूर मसाला कसा बनवते आणि तो कसा 1 ते 2 महिन्यात स्टोअर करून ठेवते. ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्या मैत्रिणींना शेअर करायलाही विसरू नका. तर चल तर मग भेटूया पुढच्याच अशा एका नवीन व्हिडिओमध्ये.